नमस्कार मित्रांनो, मैत्री पुस्तकाशी या उपक्रमात तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। सध्या आपण किशोर अंकातील नवनवीन गोष्टींचा आस्वाद घेत आहोत। आजची गोष्ट आहे यशवंत सुरोशे लिखित रंगांचे भांडण। एकदा काय झाले, रंगांचे आपापसात भांडण सुरू झाले। हिरवा रंग म्हणू लागला मी श्रेष्ठ रंग, पिवळा रंग म्हणू लागला मी श्रेष्ठ रंग। सगळेच रंग तावातावाने भांडू लागले। प्रत्येक रंग आपण कसे श्रेष्ठ आहोत हे सांगू लागला। प्रत्येक जण आपले महत्व आणि उपयोग अगदी जोरकसपणे मांडू लागला। हिरवा रंग पुढे येत म्हणाला, मी झाडाचा आणि गवताचा रंग आहे म्हणून मी श्रेष्ठ। त्याला मागे ढकलत निळा रंग म्हणाला, मी समुद्र, महासागर आणि आकाशाचा रंग आहे म्हणून मी श्रेष्ठ आहे। तेवढ्यात तपकिरी रंग पुढे सरसावत म्हणाला, मी तर पृथ्वीचा रंग आहे त्यामुळे मी श्रेष्ठ रंग आहे। या रंगांचे बोलणे ऐकून पिवळा रंग चिडला। तोही पुढे होत म्हणाला, मी तर सूर्याचा रंग आहे, मीच तुम्हाला उबदारपणाची जाणीव करून देतो, त्यामुळे तुम्हा सगळ्यांपेक्षा मीच श्रेष्ठ रंग आहे। गर्दीतल्या लाल रंगाला काही राहवलं नाही। सगळ्यांमधून पुढे येत लाल रंग म्हणाला, मी रक्ताचा रंग आहे, मी प्रेमाचा रंग आहे, तसाच मी धोक्याचाही रंग आहे, त्यामुळे मीच श्रेष्ठ आहे। या साऱ्यांच्या भांडणात नारिंगी रंगाने उडी घेतलीच। सर्वांना वाकुल्या दाखवत तो म्हणाला, मी तर आरोग्यदायी फळांचा आणि भाज्यांचा रंग आहे। आंबा, पपई, संत्री, गाजर माझ्याच रंगाचे तर असतात, मग मी श्रेष्ठ। रंगांचे भांडण थांबण्याचे चिन्ह दिसेना। जो तो रंग तावातावाने बोलत होता। अचानक आकाशात वीज चमकली। काळे ढग जमा होऊ लागले आणि क्षणार्धात पावसाच्या धारा सुरू झाल्या। पावसाच्या धारांसोबत आवाज आला, अरे मूर्खांनो, असे भांडताय काय? तुम्हाला माहित आहे का की तुम्ही सगळेच विशेष रंग आहात, पण त्यासाठी तुम्ही सगळेजण एकत्रितपणे माझ्यासोबत या। एकमेकांच्या हातात हात घाला आणि बनवा बरं इंद्रधनुष्य। शांतता आणि आशा यांचं प्रतीक असलेलं इंद्रधनुष्य। चला या बरं असे एकत्र। मुळीच भांडायचे नाही, आपण सगळे मित्र होऊया। पावसाच्या धारांमधून येणारा आवाज रंगांनी ऐकला। सगळे रंग एकत्र आले। त्यांनी एकमेकांच्या हातात हात घातले। क्षणार्धात इंद्रधनुष्याची कमान तयार झाली। पश्चिमेकडून सूर्य हळूच हसत होता। पृथ्वी रंगीत कमानीकडे डोळे लावून बघत होती। आकाशाने रंगांपुढे आरसा धरला। आपलीच प्रतिमा पाहून सारे रंग आनंदात न्हावून गेले आणि आपापसातील भांडण पावसात वाहून गेले। मग काय मुलांनो, एकीचं बळ अधोरेखित करणारी ही गोष्ट आवडली ना तुम्हाला? किशोर अंकात मराठी साहित्याबरोबरच इंग्रजीतीलही साहित्य उपलब्ध आहे। इंग्रजीतल्याही गोष्टी, कविता, कोडी या अंकात तुम्हाला वाचायला मिळतील। किशोरचे सगळे अंक बालभारतीच्या वेबसाईटवर अगदी मोफत उपलब्ध आहेत। ते सगळे अंक तुम्ही जरूर डाउनलोड करा आणि त्याचा आस्वाद घ्या। लवकरच भेटू पुढच्या भागात एका नव्या पुस्तकासह। मित्रांनो, आजचा किशोरचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा। आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। एकच ध्यास मनी बाळगू, चला वाचू, समृद्ध होऊ।